नमस्कार, मी वसुधाच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत खमंग अशी खांडवी। एकदम झटपट होते कारण आपण ही खांडवी प्रेशर कुकरमध्ये बनवणार आहोत। त्यामुळे मिश्रण सतत ढवळण्याची झंझट नाही, त्यामुळे अगदी झटपट होते, मऊ लुसलुशीत अशी होते, चवीलाही मस्त अशी खमंग होते। मिश्रण सतत ढवळावं लागतं, त्यामुळे वेळही जास्त लागतो, म्हणून शक्यतो आपण ही खांडवी करण्याचा कंटाळा करतो, तर यामध्ये असा वेळ नाही जात जास्त, तर तुम्ही एकदा नक्की करून पहा। खांडवी बनवण्यासाठी मी इथे 1 कप किंवा 1 वाटी इतका बेसन घेणार आहे। ज्या वाटीने आपण बेसन घेणार त्याच वाटीने सगळे माप घ्यायचं आहे। इथे त्याच सेम वाटीने मी इथे दही घेते। दही थोडंसं आंबट असेल तर खांडवीची चव एकदम मस्त अशी लागते। त्यामध्ये मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक कापून। मिरच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतो। थोडेसे आल्याचे तुकडे पण घेतलेत। आल्याचे तुकडे एकदम बारीक करायचे आहेत। त्यामध्ये मी पाव टीस्पून इतका हिंग घेते, पाव टीस्पून हळद घेते। हळदीमुळे खांडवीचा रंग छान होईल। आणि इथे चवीपुरतं मीठ घेते। ज्या वाटीने बेसन मोजलं त्याच सेम वाटीने इथे पाणी घेते, ही 1 वाटी, आणि अजून अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी इतकं पाणी घेते। म्हणजे टोटल मी 1.5 वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी घेतलेलं आहे। हे प्रमाण अगदी बरोबर आहे। आता हे मिश्रण मी मिक्सरला फिरवून घेते। हे पहा, असं मिश्रण आता मी मिक्सरला फिरवून घेतले। आता हे एका मी भांड्यामध्ये काढते। याच्यामध्ये जर आल्याचे किंवा मिरचीचे तुकडे राहिले तर एका स्ट्रेनरमध्ये हे मिश्रण गाळून घ्या। हे पहा, इतपत पातळ असं हे मिश्रण झालं पाहिजे, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे। आता हे भांडं मी कुकरमध्ये लावून 5 शिट्ट्या करून घेणार आहे। कुकरच्या भांड्यामध्ये नेहमीसारखं पाणी ठेवून स्टँड ठेवायचं, किंवा इथे मी डब्याचं झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्या मिश्रणमध्ये कुकरमधलं पाणी नाही जाणार। आणि आता त्यामध्ये मिश्रण ठेवून त्यावर एक प्लेट ठेवून द्यायची, म्हणजे त्यामध्ये पाणी नाही जाणार। आता कुकरचं झाकण लावून आपल्याला फक्त 5 शिट्ट्या हाय फ्लेमवर करून घ्यायच्या आहेत। आता इथे 5 शिट्ट्या झाल्यावर कुकरचं प्रेशर आपणच जाऊन द्यायचं आहे। त्यानंतर शिट्टी काढून कुकरमधलं मिश्रण आपल्याला बाहेर काढायचं आहे। मिश्रण गरम असतानाच आपल्याला बाहेर काढायचं आहे। कुकर पूर्णपणे थंड नाही झालं पाहिजे। हे पहा, आता हे खांडवीचं मिश्रण मस्त असं शिजलं आहे। आता ते गरम असतानाच आपल्याला व्हिस्करच्या सहाय्याने किंवा एका चमच्याच्या सहाय्याने असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे। त्याचं स्मूथ बॅटर करायचं आहे। मिश्रण थंड होण्या अगोदर आपल्याला हे बॅटर मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आहे। थंड झालं तर नाहीतर त्यामध्ये गुठळ्या बनतील। हे पहा, मस्त असं बॅटर तयार आहे। आता एका ताटाला मी तेलाचा हात लावून त्यावर हे मिश्रण पसरवून घेते। आपल्याला मिश्रण थोडंसं जाडसरच पाहिजे, कारण आपल्याला त्याच्या वड्या करायच्या आहेत। आता स्पॅच्युलानेच आपल्याला हे मिश्रण वरती प्लेन करून घ्यायचं आहे आणि हवेवरच बाहेर थंड करून घ्यायचं आहे। आता हे पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्याला त्याच्या आपल्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या वड्या करायच्या आहेत। इथे मी छोट्या साईजच्या वड्या कापून घेते। हे पहा, मस्त अशा वड्या तयार आहेत, किती सॉफ्ट झाल्यात। आता त्याला आपण एकदम खमंग स्वादिष्ट होण्यासाठी एक फोडणी तयार करूया। इथे मी 2 टीस्पून इतकं तेल घेतलेलं आहे। त्यामध्ये 1 टीस्पून राई, 2 टीस्पून सफेद तीळ, तीळ चांगले तडतडले की त्यामध्ये 10 ते 15 कढीपत्त्याची पानं टाकून घेते। चांगलं मिक्स करते। त्यामध्ये 1 चिमूटभर इतकं हिंग पण टाकते। आणि आता त्यामध्ये
आपण ज्या वड्या करून ठेवल्यात खांडवीच्या त्या टाकते आणि अशा फोडणीमध्ये मिक्स करते. मस्त असा घमघमाट इथे सुटलेला आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर घालते आणि ओलं खोबरंही घालते. ओलं खोबरं आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो. आता एकदा मिक्स करून घेते. मस्त अशी खमंग खांडवी तयार आहे. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक पण करा. आता आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.